हेलो स्टूडेंट, दिस इज ऐश्वर्या कात्रे। इन दिस सेशन वी आर गोइंग टू डिस्कस एमएससी सेकेंड ईयर सेम फोर्थ सब्जेक्ट पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन। लेट्स स्टार्ट विद द यूनिट फर्स्ट, विच कंसिस्ट ऑफ ऑल दिस टॉपिक विच आर कर्व एंड सरफेस, जेनेसिस ऑफ फर्स्ट ऑर्डर पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन, क्लासिफिकेशन ऑफ इंटीग्रल्स, लीनियर इक्वेशंस ऑफ द फर्स्ट ऑर्डर पफेफियन डिफरेंशियल इक्वेशन, कंपैटिबल सिस्टम, चारपिट्स मेथड, जैकोबीज मेथड्स एंड इंटीग्रल सरफेस थ्रू अ गिवन कर्व। लेट मी इंट्रोड्यूस यू टू द कर्व एंड सरफेस। देन बघू आता कर्व। कर्व म्हणजे काय? कर्व हे एक थ्री डायमेन्शनल ऑब्जेक्ट असते आणि ते आपण फक्त आर थ्री मध्येच डिस्कस करू शकतो, म्हणजेच आर थ्री स्पेस मध्येच डिस्कस होते। अ कर्व मे बी स्पेसिफाय मीन ऑफ अ पॅरामेट्रिक इक्वेशन अँड आय इज अ सबसेट ऑफ आर थ्री। लेट एफ वन एफ टू एफ थ्री आर अ कंटिन्युअस फंक्शन इन अ कंटिन्युअस व्हेरिएबल विच वॅरीज इन द इंटरवल आय। देन द थ्री इक्वेशन्स एक्स इक्वल्स टू एफ वन ऑफ टी, y equals to f2 of 3 and z equals to f3 of 3t represent the parametric equations of the curve in a three-dimensional space where t is called parameter of the curve. In such case, at time symbol s is used instead of t. Many times, this instead of t standard symbol is used for s, which is known as length of the curve. Note that the condition that the parameter t is the length of the curve is f1 dash square plus f2 dash square plus f3 dash square is equals to 1, where prime denotes differential with respect to the t. Let us give us example. The simplest example of the curve in space is a straight line with the direction cosine L, M, N passing through a point x0, y0, z0 with the parametric equations also known as Cartesian form, x equals to x0 plus Ls, y equals to y0 plus Ms, z equals to z0 plus Ns, and where S belongs to the R. Then differentiate x, y and z, then use the value and then put the value in equation number 1. We give L square plus M square plus N square equals to 1. This is the parametric equation of the straight line. Then आता बघू आपण surface. Surface म्हणजे काय? Then surface is a locus of the point moving in a space with 2 degrees of freedom, because this is the equations f of x, y, z is, then 3 parameters are involved and f of x, y, z is equals to 0, where f is continuously differentiable functions defined on a domain R3. Then parametric equation of surface. The parametric form of the surface represent in the form of x equals to f1 of uv, y equal to f2 of uv and z equals to f3 of uv, where u and v their corresponding three numbers x, y and z, and hence the points x, y, z it is in space R3. Then the Jacobian del F1, F2 divided by del U, V. Also Jacobians written as del F1 by del U, del F1 by del V, del F2 by del U and del F2 by del V. And the Jacobian is a non-zero. Then the first two equations of 3 can be solved to express u and v as a function of x and y. Say u equals to lambda xy, v equals to mu xy, so that u and v determines one's x and y are known. And the third equations in 3 gives z in terms of x and y. That is z equals to f3.
देन झेड इक्वल्स टू इथं दिलेलं आहे इक्वेशन नंबर 3 मध्ये झेड इक्वल्स टू एफ थ्री ऑफ यू अँड व्ही. यू अँड व्ही ची व्हॅल्यू आपण डिफाईन केलेली आहे, ती व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 3 मध्ये जे झेड आहे त्याच्यामध्ये आपण पुट करू अँड देन आपल्याला झेड ची पण व्हॅल्यू मिळाली. सो एक्स वाय आणि झेड ह्या तिन्ही पण व्हॅल्यू आपल्याला मिळाल्या. नोट, पॅरामेट्रिक इक्वेशन ऑफ सर्फेस आर नॉट युनिक, दॅट इज द सेम इक्वेशन 3 कॅन बी ऑप्टेन फ्रॉम डिफरंट फॉर्म ऑफ द फंक्शन एफ वन एफ टू अँड एफ थ्री ऑफ द सेट 3. नोट लिहा, पॅरामेट्रिक इक्वेशन ऑफ सर्फेस आर नॉट युनिक, दॅट इज द सेम इक्वेशन ऑफ 3 कॅन बी ऑप्टेन फ्रॉम डिफरंट फ्रॉम द फंक्शन्स एफ वन एफ टू एफ थ्री ऑफ द सेट. इक्वेशन नंबर तुम्ही 3 बघितलंच असेल ना, हां त्याच्यावरून ते नोट बनली. नंतर आपण एक एक्झाम्पल बघू. द पॅरामेट्रिक इक्वेशन्स घेतलं, एक्स वाय झेडचे व्हॅल्यू आहेत आणि खाली आणखी एक्स वाय झेडचे व्हॅल्यू आहेत आणि वेअर ए इज अ कॉन्स्टंट दिलेला आहे. बोथ रिप्रेझेंट द सर्फेस एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इक्वल्स टू ए विच इज अ स्पियर. देन आपल्याला इक्वेशन नंबर 5 माहिती आहे ना काय होतं, झेड इक्वल्स टू एफ थ्री लॅमडा ऑफ एक्स वाय म्यू एक्स वाय, हे होतं आपलं इक्वेशन नंबर 5. त्याच्यावरून देन एक्स स्क्युअर प्लस वाय स्क्युअर प्लस झेड स्क्युअर इक्वल्स टू व्हॅल्यू घेतली आपण ए स्क्युअर साईन स्क्युअर यू कॉस स्क्युअर यू कॉस स्क्युअर व्ही सॉरी प्लस ए स्क्युअर साईन स्क्युअर यू साईन स्क्युअर व्ही प्लस ए स्क्युअर कॉस स्क्युअर व्ही. नंतर ए स्क्युअर साईन स्क्युअर यू ए स्क्युअर कॉमन काढला देन कॉस स्क्युअर व्ही आणि प्लस साईन स्क्वेअर व्ही प्लस ए स्क्वेअर कॉस स्क्वेअर व्ही देन ए स्क्वेअर साईन स्क्वेअर यू याची व्हॅल्यू 1 प्लस ए कॉस स्क्वेअर व्ही. ए डबल आपण परत कॉमन काढला ए स्क्वेअर साईन स्क्वेअर यू प्लस कॉस स्क्वेअर यू हे यू आहे सो साईन स्क्वेअर इक्वल्स टू ए स्क्वेअर याची व्हॅल्यू परत 1 देन व्हॅल्यू आली आपली ए स्क्युअर एक्स स्क्युअर प्लस वाय स्क्युअर प्लस झेड स्क्युअर इक्वल्स टू ए स्क्युअर. आपण याला इक्वेशन नंबर करू 1 आणि याला इक्वेशन नंबर करू आपण 2 फ्रॉम 1 वरून. देन इक्वेशन नंबर 2 आता बघू आपण, एक्स स्क्युअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इक्वल्स टू व्हॅल्यू काय दिली होती ए स्क्वेअर 1 मायनस व्ही स्क्वेअरचा होल स्क्वेअर अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअरचा होल स्क्वेअर कॉस स्क्वेअर यू प्लस ए स्क्वेअर 1 मायनस व्ही स्क्वेअरचा होल स्क्वेअर अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअरचा होल स्क्वेअर साईन स्क्वेअर यू देन प्लस 4 ए स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअर होल स्क्वेअर. देन सॉल्व्ह करू आपण इक्वेशनला सॉल्व्ह करू ए स्क्वेअर 1 मायनस व्ही स्क्वेअर होल स्क्वेअर अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअरचा होल स्क्वेअर प्लस 4 ए स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअर होल स्क्वेअर. ए स्क्वेअर आपण कॉमन काढून 1 मायनस ट्वाईस व्ही स्क्वेअर प्लस व्ही टू द पॉवर 4 प्लस 4 व्ही स्क्वेअर 1 प्लस व्ही स्क्वेअर समजलं तू कुत्र. ए स्क्वेअर 1 प्लस ट्वाईस व्ही स्क्वेअर प्लस व्ही टू दी पॉवर 4 अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअर होल स्क्वेअर. ए स्क्वेअर हा फॉर्म्युला आहे 1 प्लस व्ही स्क्वेअर होल स्क्वेअरचा अपॉन 1 प्लस व्ही स्क्वेअर होल स्क्वेअर दोन्ही कॅन्सल इक्वल्स टू ए स्क्वेअर. देन व्हॅल्यू आली एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इक्वल्स टू ए स्क्वेअर. इज इट? नाउ वी विल सी पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन्स. देन व्हॉट इज मीन बाय पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन्स? इन्वॉल्व्स मोर देन वन इंडिपेंडेंट व्हेरिएबल, दॅट इज एक्स वाय टी अँड अप टू सो ऑन. दिस इज अ इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स and involves one dependent variable, that is आपण थीटा घेतला, थीटा ऑफ एक्स वाय टी अँड अप टू
सो जेव्हा डिपेंडंट आणि इंडिपेंडंट ह्या दोन्हीपासून एक फंक्शन तयार होतो एफ ऑफ एक्स वाय टी इक्वल्स टू थीटा थीटा एक्स थीटा वाय अप टू सोन थीटा एक्स टी, त्याला आपण म्हणतो पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन. देन नेक्स्ट बघू आपण ऑर्डर. ऑर्डर मीन्स इट इज द हायेस्ट डेरिव्हेटिव्ह ऑकर इन अ पी डी. फॉर एक्झाम्पल आपण घेतला यू एक्स एक्स प्लस यू टी टी इक्वल्स टू झिरो. देन याची ऑर्डर किती आहे? वन. ऑर्डर इज वन. दॅट इज यू एक्स एक्स म्हणजे डेल टू एक्स बाय डेल टू. नाऊ आता बघू आपण व्हॉट इज मीन बाय ऑर्डर. देन ऑर्डर इज अ इट इज अ हायेस्ट डेरिव्हेटिव्ह ऑकर इन अ पी डी. फॉर एक्झाम्पल यू टी टी प्लस यू यू एक्स एस प्लस यू टी टी इक्वल्स टू झिरो आपण घेतलं तर याची हायेस्ट ऑर्डर किती येणार? टू येणार. देन नेक्स्ट आहे कॉसिलिनियर. कॉसिलिनियर मीन्स इफ द डेरिव्हेटिव्ह ऑफ द हायेस्ट ऑर्डर इन द इक्वेशन्स आर लिनियर. आपण एक्झाम्पल बघू. वरचंच एक्झाम्पल घेतलं सपोज यू एक्स एक्स प्लस यू टी टी इज इक्वल्स टू झिरो. देन आपण याची बघितली याची ऑर्डर किती आहे? टू आहे. तर आपल्याला कॉसिलिनियरची जी डिग्री आहे ती आपल्याला वन पाहिजे आणि ह्या इक्वेशनमध्ये याची डिग्री वनच आहे. नेक्स्ट आहे सेमिलिनियर पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन. सेमिलिनियर म्हणजे जे कॉसिलिनियर पण असलं पाहिजे आणि प्लस सोबत असलं पाहिजे. कोइफिशियंट ऑफ हायेस्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह डू नॉट कंटेन आयदर डिपेंडंट व्हेरिएबल ऑफ डेरिव्हेटिव्ह. जे इक्वेशन्स घेतले आपण जे कॉसिलिनियर नसतील ते सेमिलिनियर पण नसणार. जे कॉसी असणार तेच सेमिलिनियर असणार. फॉर एक्झाम्पल वरचंच घेऊ आपण यू एक्स एस प्लस यू टी टी इक्वल्स टू झिरो. दिस इज अ सेमिलिनियर पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन्स. आणि नेक्स्ट लिनियर पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन यामध्ये दिलेलं आहे की जे इक्वेशन सेमिलिनियर असणार आणि जे इट इज लिनियर इन डिपेंडंट व्हेरिएबल अँड इट्स डेरिव्हेटिव्ह. अँड लास्ट आहे नॉन लिनियर. नॉन लिनियर म्हणजे जे कॉसिलिनियर नाही ते नॉन लिनियर नाही. देन फर्स्ट ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन्स. लेट झेड बी द डिपेंडंट व्हेरिएबल अँड एक्स अँड वाय आर इंडिपेंडंट व्हेरिएबल. अँड डिनोट करू आपण पी इक्वल्स टू डेल झेड बाय डेल एक्स डेट इज मीन बाय झेड एक्स अँड क्यू इक्वल्स टू डेल झेड बाय डेल वाय डेट इज मीन बाय झेड वाय. द मोस्ट जनरल फॉर्म ऑफ फर्स्ट ऑर्डर पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन इज एफ ऑफ एक्स वाय झेड पी क्यू इज इक्वल्स टू झिरो. देर आर टू टाईप्स ऑफ फर्स्ट ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन. देन आपण टाईप फर्स्ट बघू. टाईप फर्स्टमध्ये येणार बाय एलिमिनेटिंग आर्बिटरी कॉन्स्टंट. देन कन्सिडर द फर्स्ट ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन्स आपण करू. देन कसं एफ ऑफ एक्स वाय झेड ए बी इज इक्वल्स टू झिरो. देन इक्वेशन नंबर वन वेअर ए अँड बी आर द आर्बिटरी कॉन्स्टंट. देन डिफरन्शिएट इक्वेशन नंबर वन विथ रिस्पेक्ट टू एक्स अँड वाय अँड वी गेट डेल एफ बाय डेल झेड प्लस डेल एफ बाय डेल झेड देन डेल डेल झेड बाय डेल एक्स इज इक्वल्स टू झिरो. देन डेल एफ बाय डेल झेड प्लस डेल एफ बाय डेल झेड and del z by del x means p is equals to 0. then gives equation number 2 and now differentiate with respect to y. del f by del y plus del f by del z by del y is equals to 0. then del f by del y plus del f by del z and this is q is equals to 0. then gives equation number 3.
Then eliminating the constant from equation number 1, 2 and 3, we get the partial differential equations of the form f of x, y, z, p, q is equals to 0, which shows that the system of the surface of the form equation number 1 gives rise the partial differential equation of first order. Then example bagu apan. Type first madle ek example bagu. Find the first order partial shear differential equation which represent the set of all spheres with center on z axis and radius a. आपल्याला द स्पियर विथ द सेंटर ऑन झेड ऍक्सिस आपल्याला माहिती आहे. आपण त्याचा फॉर्म लिहितो एक्स स्क्युअर प्लस वाय स्क्युअर प्लस झेड मायनस सी होल स्क्युअर इक्वल्स टू रेडियस ए स्क्युअर. देन आपण याला इक्वेशन नंबर 1 देऊ. देन वेअर ए अँड सी आर पॅरामीटर. देन डिफरन्शिएट इक्वेशन नंबर 1 विथ रिस्पेक्ट टू एक्स अँड वाय. We get twice x plus 2z minus c into p equals to 0, where p equals to del z by del x, and 2y plus twice z minus c into q equals to 0, where q equals to del z by del y, which gives x plus z minus c p equals to 0 equation number 2 and y plus z minus c q is equals to 0 equation number 3. Then eliminating c from equation number 2 and 3, we get minus x upon p equals to minus y upon q. Then minus xq is equals to minus yp. Then xq minus xq plus yp is equals to 0. Then xq minus yp is equals to 0, which is the required partial differential equations. देन टाईप नंबर 2 आहे बाय इलिमिनेटिंग द आर्बिटरी फंक्शन. टाईप फर्स्ट आपण बघितला बाय इलिमिनेटिंग आर्बिटरी कॉन्स्टंट, आणि आता बघू आपण बाय इलिमिनेटिंग आर्बिटरी फंक्शन्स. याच्यामध्ये आपण कन्सिडर द सर्फेस ऑफ द फॉर्म इज एफ ऑफ यू वी इज इक्वल्स टू 0. देन गिव्स इक्वेशन नंबर 1 वेअर u equals to u of x, y, z and v equals to v of x, y and z are known the function of x, y, z and f is an arbitrary function of u and v. Then upon differentiate, then differentiate equation number 1 with respect to x and y. We get f u u x plus u z into p plus fe vx plus vz p equals to 0 equation number 2 and f then fu uy plus uz q plus fe vy plus vz into q is equals to 0 gives equation number 3. From 2 and 3, we get fu upon fe equals to minus vx plus vz into p upon ux plus uz into p, and fu upon fe is equals to minus vy plus vz into q upon u y plus u z into q, which gives v x plus v z into p upon u x plus u z into p is equals to
दोन्हीची राइट हैंड साइड सेम है, सो अपन LHS इक्वल्स टू सेम इक्वल्स टू RHS इक्वल्स टू सेम अपन लिखो, अपन हे इक्वेशन घू अपन तसे सेम व्यू वी वाय प्लस देन क्रॉस मल्टीप्लिकेशन, क्रॉस मल्टीप्लिकेशन करू याचं आपण वी एक्स प्लस वी झेड इंटू पी यू वाय VZ UY P plus VZ UZ P into Q is equals to VY UX plus VY UZ into P plus VZ UX into Q plus VX UZ P into Q जे सेम सेम आहेत ते कॅन्सल होतील तो शिल्लक राहिले फक्त यू वाय वी झेड मायनस वी वाय यू झेड इंटू पी प्लस वी एक्स यू झेड मायनस वी झेड यू एक्स इंटू क्यू इज इक्वल्स टू यू एक्स वी वाय मायनस यू वाय वी एक्स. समजली इथपर्यंत? देन बाय क्रॅमर्स रूल अजून यू वाय यू झेड व्ही वाय व्ही झेड इंटू पी प्लस यू झेड यू एक्स व्ही झेड व्ही एक्स इंटू क्यू इज इक्वल्स टू यू एक्स व्ही एक्स यू वाय व्ही वाय. देन आपण याला कसं लिहू, परत याला कसं लिहू शकतो आपण, डेलच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो, डेल ऑफ यू व्ही अपॉन डेल ऑफ वाय झेड इंटू पी प्लस डेल ऑफ यू व्ही अपॉन डेल ऑफ झेड एक्स इंटू क्यू अँड इक्वल्स टू डेल ऑफ यू व्ही अपॉन डेल ऑफ एक्स वाय. देन गिव्ज इक्वेशन नंबर फोर. Then which is the first order partial differential equation satisfied by the surface of equation number 1. And then remark bagu P of P plus कॅपिटल क्यू ऑफ स्मॉल क्यू इज इक्वल्स टू आर, वेअर पी क्यू आर द फंक्शन्स. इथे कॅपिटल पी क्यू अँड कॅपिटल आर द फंक्शन्स ऑफ एक्स वाय अँड झेड. देन आला आपण इक्वेशन नंबर फायव्ह कन्सिडर करू, अँड द इक्वेशन नंबर ऑफ फायव्ह इज कॉल्ड द लॅग्रेंजियस पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन ऑफ द फर्स्ट ऑर्डर. हे जे इक्वेशन आहे हे आहे लॅग्रेंजियर पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन ऑफ द फर्स्ट ऑर्डर. टाइप टू वरचं आपण एक एक्झाम्पल बघू. इलिमिनेट द आर्बिटरी फंक्शन्स ऑफ द फॉर्म इच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन्स अँड फाइंड द करस्पॉन्डिंग पार्शियल डिफरेंशियल इक्वेशन. देन झेड इक्वल्स टू एक्स वाय प्लस एफ ऑफ एक्स स्क्युअर प्लस वाय स्क्युअर. देन याला देऊ आपण इक्वेशन नंबर वन. देन डिफरन्शिएट इक्वेशन नंबर वन विथ रिस्पेक्ट टू एक्स अँड वाय. डिफरन्शिएट इक्वेशन वन with respect to x and y. Then del z by del x equals to y plus f dash of x square plus y square into twice x. Then upon del z by del x la kaya denote kela apan p, where p equals to y plus f dash x square plus y square into twice x. Then gives equation number 2 and differentiate with respect to y. Then del z by del y is equals to
x plus f dash x square plus y square into twice y. Then, as you know, the q equals to x plus f dash x square plus y square into twice y. Then you use equation number 3. Then आपल्याला इथे करायचं आहे eliminate the arbitrary functions. म्हणून आपण इथून eliminate करू. Eliminating f dash from above 2 and 3. Then we get f dash of x square plus y square is equals to p minus y upon twice x, and f dash of x square plus y square is equals to q minus x into twice y. दोघांचे LHS सेम आहे, सो LHS आपण घेऊ, p minus y upon twice x is equals to q minus x upon twice y. Then cross multiplied केला आपण, तर होणार py minus qx equals to y square minus x square, and which is the required answer, which is the required partial differential equation. Is that clear? Next आहे functional dependence. Let u equals to u of xy and v equals to v of xy. आपण हे दोन function घेतले x आणि y चे, आणि u आणि y हे connected आहे by the relation of the type f of u v equals to 0 or mu equals to आपण h of v घेतलं, not involving x and y. And we have f and h belongs to the continuous functions. Then they said that u and v are the functionally dependent. जर u आणि v हे functionally dependent असतील, जेव्हा function continuous असेल तेव्हा, आणि otherwise functional is independent. आपण example बघू याच्यावरचे. एक घेतलं आपण u equals to x upon y and v equals to x plus y upon x minus y. Then v equals to आपण x upon y ला काय आपण याच्यामधून y कॉमन काढून x upon y plus 1 upon इथे पण y कॉमन काढला x upon y minus 1 equals to y. x upon y ला आपण u म्हणतोय, सो u plus 1, then y u minus 1, then cancel. v equals to u of u plus 1 and u minus 1, and this is the h of u, or f of u v is equals to 0, which is the functional relations between u and v. Thus u and v are the functionally dependent. U and v are functional dependents. Then आपण एक थेरम बघू, त्यामध्ये आपल्याला नेसेसरी आणि सफिशिएंट कंडिशन प्रूव करायची आहे. आपल्याला प्रूव करायचं आहे f of u v is equals to 0 if and only if delta u v upon delta x y is equals to 0. इथे आपण आता फर्स्ट गिवन घेऊ f of u v equals to 0, आणि आपण प्रूव करू डेल्टा u v अपॉन डेल्टा एक्स वाय इज इक्वल्स टू 0. देन लेट देअर एक्झिस्ट बिटवीन टू फंक्शन्स u of x y and v of x y. रिलेशन देन आपण गिवन घेतलं f of u v इक्वल्स टू 0, देन इक्वेशन नंबर 1, आणि टू प्रूव करू इथे आपण डेल्टा u v अपॉन डेल्टा एफ एक्स आय इक्वल्स टू 0. देन फर्स्ट ऑफ ऑल डिफरन्शिएट इक्वेशन नंबर 1 विथ रिस्पेक्ट टू द x अँड y. वी गेट एफ यू एक्स प्लस एफ ऑफ v इंटू v ऑफ x इक्वल्स टू 0, अँड एफ यू वाय प्लस एफ वी वाय इज इक्वल्स टू 0, विच गिव्स f u upon f v equals to minus v x upon u x, and f u upon f v equals to v y upon u y. Then sign it minus ina.
देन दोन्ही पण याची एल एच एस साइड ही सेम आहे. सो आपण आर एच एस मध्ये घेऊ व्ही एक्स अपॉन यू एक्स इक्वल्स टू व्ही वाय अपॉन यू एम. देन क्रॉस मल्टीप्लाइड केल्यावर आपल्याला भेटेल यू एक्स व्ही वाय मायनस यू वाय व्ही एक्स इज इक्वल्स टू झिरो. देन आपण याला असं पण लिहू शकतो यू एक्स यू वाय व्ही एक्स व्ही वाय इक्वल्स टू झिरो. यालाच आपण लिहित असतो डेल्टा ऑफ यू वाय अपॉन डेल्टा ऑफ एक्स वाय इज इक्वल्स टू झिरो. हेन्स प्रूव हे जे आपल्याला पाहिजे होतं ते आपण आता प्रूव केलं. देन नाऊ आपण आता सेकंड कंडिशन प्रूव करू. कॉन्वर्सली लेट यू ऑफ एक्स वाय अँड व्ही ऑफ एक्स वाय बी एनी टू फंक्शन सच दॅट. इथे आपण आता डेल्टा यू ऑफ व्ही अपॉन डेल्टा एक्स ऑफ वाय इक्वल्स टू झिरो हे आपण आता गिवन घेतला आणि आपण इथे टू प्रूव्ह करू एफ ऑफ यू व्ही इक्वल्स टू झिरो. दॅट इज देअर एक्झिस्ट अ फंक्शन एफ नॉट इन्व्हॉल्विंग एक्स अँड वाय एक्सप्लिसिटली. देन लेट डेल व्ही अपॉन डेल वाय इज नॉट इक्वल्स टू झिरो म्हटलं. देन वी कॅन इलिमिनेट वाय बिटवीन यू ऑफ एक्स अँड आपण इलिमिनेट करू वायला यू ऑफ एक्स अँड वाय आणि व्ही ऑफ एक्स अँड वाय म्हणून अँड देन ऑप्टेन द रिलेशन एफ ऑफ यू व्ही एक्स इक्वल्स टू झिरो. देन गिव्ज इक्वेशन नंबर टू. देन डिफरन्शिएट इक्वेशन टू विथ रिस्पेक्ट टू द एक्स अँड वाय. वी गेट एफ यू यू ऑफ एक्स प्लस एफ व्ही ऑफ एक्स प्लस एफ व्ही इक्वल्स टू झिरो गिव्ज इक्वेशन नंबर थ्री. अँड देन एफ यू वाय प्लस एफ व्ही व्ही वाय इज इक्वल्स टू झिरो गिव्ज इक्वेशन नंबर फोर. देन इलिमिनेट करू आपण इलिमिनेटिंग एफ ऑफ यू अँड एफ ऑफ व्ही फ्रॉम इक्वेशन नंबर थ्री अँड फोर. ह्या दोनमधून आपण एफ यू आणि एफ व्हीला आपण इलिमिनेट करू. देन वी गेट एफ व्ही इक्वल्स टू मायनस एफ यू u of y upon v of y from equation number 4. Then from 3 gives equation 3 gives f u ux plus equation number 3 ux. Then f v cha jagi apan f v chi hi value put karu. Then plus f v chi value ahe ithe minus f u of y v of y into u into इथे आहे v of x plus f of v equals to झिरो. देन यातून आपण एफ यू कॉमन काढू यू एक्स व्ही वाय मायनस यू वाय व्ही एक्स अपॉन व्ही वाय प्लस एफ व्ही इक्वल्स टू झिरो. देन एफ व्ही इक्वल्स टू झिरो हे वाले आपण आपण झाला त्याला सॉल्व करू परत. देन एफ यू देन याला आपण कसं लिहू शकतो आपण डेल यू ऑफ व्ही अपॉन डेल एक्स वाय असं आपण याला लिहू शकतो. प्लस एफ एक्स इंटू व्ही वाय इज इक्वल्स टू झिरो. देन हे इक्वेशन मिळालं. देन एफ यू देन एफ ऑफ एक्स इंटू व्ही ऑफ वाय इक्वल्स टू झिरो व्ही ऑफ डेल्टा ऑफ यू व्ही अपॉन डेल्टा ऑफ एक्स वाय इज इक्वल्स टू झिरो. देन एफ ऑफ एक्स इक्वल्स टू झिरो देअरफॉर व्ही ऑफ वाय इज नॉट इक्वल्स टू झिरो. एफ डज नॉट कंटेन एक्स हेन्स from relation 2 we get f of u v equals to 0. आपल्याला इथे सफिशियंट आणि नेसेसरी आणि सफिशियंट कंडिशन प्रूव करायची होती आपण ते प्रूव केली.
तसाच आपल्याला एक लेमा दिलेला आहे, लेट यू ऑफ एक्स वाय अँड वी ऑफ एक्स वाय बी द टू फंक्शन्स ऑफ एक्स अँड वाय सच दॅट डेल्टा व्ही अपॉन डेल्टा वाय इज नॉट इक्वल्स टू झिरो इफ फर्दर डेल्टा यू कॉमा व्ही अपॉन डेल्टा एक्स वाय इक्वल्स टू झिरो देन देअर एक्झिस्ट अ रिलेशन एफ ऑफ यू व्ही इक्वल्स टू झिरो. इथे आपल्याला डेल्टा यू व्ही अपॉन डेल्टा एक्स वाय इक्वल्स टू झिरो हे गिवन आहे आणि आपल्याला प्रूव्ह करावं लागेल इथे एफ ऑफ यू व्ही इक्वल्स टू झिरो. दे आपण कॉन्वर्सली ह्या कॉन्वर्सली पार्टमध्ये आपण जे प्रूव्ह केलं ते आपल्याला त्या लेमामध्ये प्रूव्ह करावं लागेल. बस आपण हा थे कॉन्वर्स पार्ट बघायचा आणि त्या लेमामध्ये हेच सेम आन्सर लिहायचं. ओके.